क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना त्रिवार मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा। आमचा वाघ आमची वाघाची औलाद मर्दाची छाती आमचा मनगट। जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनलचे नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवले जाते। मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथे एडिटिंगचे ऑल मटेरियल मी अपलोड करत असतो आणि व्हिडिओचे पूर्णपणे जे व्हिडिओ आहेत ते तिथे तुम्हाला भेटून जातील एकदम फ्रीमध्ये। टेक्नॉलॉजी संबंधित पूर्ण तिथं माहिती भेटते, त्यामुळे नक्की आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा। आजचा स्टेटस हा तुम्ही सकाळी बघितलेला उमाजी नाईकांच्या जयंतीबद्दल बॅनर एडिटिंग आहे, त्यामुळे त्याचे एडिटिंग मी शिकवणार आहे। त्याच्या कमेंट पण खूप येत होत्या, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा त्याच्यावरच असणार आहे। चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला। त्यासाठी तुम्हाला काइनमास्टरचा इंटरफेस ओपन करून तुम्हाला बॅनर एडिटिंगची जे रेशो आहे 16:9 हा निवडायचा आहे। निवडल्यानंतर तुम्हाला एक येलो कलरचे एक बॅकग्राऊंड घ्यायचे आहे, ती आता रोटेट करून घ्यायचे आहे। त्यानंतर याची रिसाईज करून घेऊन तुम्हाला झूम पॅनमध्ये जाऊन तुम्हाला 15 सेकंदपर्यंत याची ड्युरेशन ठेवायची आहे, कारण आपला बॅनर एडिटिंग आहे तो 15 सेकंदपर्यंत आहे। त्यानंतर तुम्हाला जे इमेज आहेत, जे PNG पिक आहेत ते इथं तुम्हाला ॲड करायचे आहेत, त्यामुळे मी ते PNG इथं ॲड करतो। त्यानंतर ॲड केल्यानंतर याची ड्युरेशन आहे ती तुमच्या ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे। त्याच्या आधी मित्रांनो आपल्याला सॉन्ग इथं निवडायचं आहे, कारण त्या सॉन्गच्या बीटनुसार आपल्याला आपला व्हिडिओ समजणार आहे, त्यामुळे मी इथं सॉन्ग ॲड करतो आणि तो मी व्हिडिओ डिलीट करतो इथून। त्यानंतर जो एक्स्ट्रा पार्ट राहिलेला आहे तो इथं कट करून घेतो। त्यानंतर PNG आहेत ते इथं ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहेत। त्यानंतर सेकंड PNG आहे ते इथं ॲड करायचे आहे। मी सेकंड PNG आहे ते ॲड करतो अशा पद्धतीने। त्यानंतर त्याची जी लेंथ आहे ती तुम्हाला ॲड करायची आहे, तुमच्या ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे। त्यानंतर तिसऱ्या नंबरची जी PNG आहे ती इथं ॲड करायची आहे। तिसऱ्या नंबरची जी PNG आहे मी इथं ॲड केलेली आहे। अशा पद्धतीने PNG ॲड करून घ्यायचे आहेत। त्यानंतर मित्रांनो ॲड करून झाल्यानंतर आपल्या बीटनुसार आपण PNG ॲड वरून याची ड्युरेशन ठेवायची आहे। इथून आपली तिसरी PNG आहे ती इथं सेट करायची आहे अशा पद्धतीने। त्यानंतर अशा पद्धतीने चौथी PNG आहे ती इथं ॲड करायची आहे। आणि त्याची ॲडजस्टमेंट इथं लावून घ्यायची आहे आणि याची ड्युरेशन आहे ते एंड ऑफ स्क्रीनपर्यंत ठेवायचे आहे। स्क्रीनपर्यंत ठेवल्यानंतर आपल्याला जो उमाजी नाईकांचा जो पिक आहे तो इथं ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर तो ॲडजस्टमेंट करून घ्यायचा आहे। त्यानंतर अशा पद्धतीने त्यानंतर मित्रांनो तुम्हाला चौथी PNG आहे ती इथं ॲड करायची आहे। ॲड केल्यानंतर अशी ॲडजस्टमेंट करून घ्यायची आहे। अशा पद्धतीने तुमच्यानं तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता। त्यानंतर लास्टचा जो पार्ट आहे तो तुम्हाला इथं तुमचा लोगो आहे तो इथं ॲड करायचा आहे। इथं लोगो आपला चॅनलचा ॲड करतो। त्यानंतर याची ड्युरेशन फुल एंड ऑफ स्क्रीनपर्यंत ठेवायची आहे। याची ॲडजस्टमेंट मी वरती करून घेतो अशा पद्धतीने। त्यानंतर जो आपला इफेक्ट आहे तो इथं इफेक्ट द्यायचा आहे, इथं इफेक्ट आहे तो ॲड करतो इथं। त्यानंतर फुल टू स्क्रीन करून याला ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे। ब्लेंडिंगमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून ओके दाबायचं आहे। ओके दाबल्यानंतर याचा एक्स्ट्रा भाग राहतो तो ट्रिम टू राईट प्ले हेड करून घ्यायचा आहे। घेतल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने याचे इन ॲनिमेशन आहे ते इथं तुम्हाला द्यायचं आहे। इन ॲनिमेशनमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने रबर स्टॅम्प द्यायचा आहे। त्यानंतर जे आउट ॲनिमेशन आहे ते स्लाइड टू अप करायचं आहे, वरच्या बाजून करायचं आहे।
त्यानंतर जे राजे उमाजी नाईक आहेत ते PNGला तुम्ही राजे उमाजी नाईक जे तुम्हाला इन ॲनिमेशन आहे राजे उमाजी नाईक त्यांचे पॉपअप डाऊन करायचं आहे. आणि त्यानंतर जे आउट ॲनिमेशन आहे ते स्वाईप लेफ्ट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर याची जी इन ॲनिमेशनची तुम्हाला इन ॲनिमेशन आहे ते क्लॉकवाईज द्यायचं आहे. आणि त्यानंतर आउट ॲनिमेशन आहे ते तुम्हाला स्केलअप करायचं आहे. स्केलअप केल्यानंतर तुम्हाला राजू उमाजी नाईकांच्यावर फोटोवर टच करून तुम्हाला स्वाईप अप डाऊन म्हणजे करायचं आहे. त्यानंतर जो आपला PNG आहे त्याला तुम्ही स्लाइड डाऊन करून घ्यायचं आहे. आणि जे मल्हार आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला इन ॲनिमेशन आहे ते स्लाइड राईट करून घ्यायचं आहे आणि त्याची ड्युरेशन 1 ठेवायची आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना त्रिवार मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा. त्यानंतर मित्रांनो जो आपल्याला लेअरमध्ये टच करून तुम्हाला इफेक्ट या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि वेव्ह वॉर्प 2.0 हा इफेक्ट आहे तो ॲड करायचा. आणि याची ड्युरेशन आहे ती आपल्या राजांचं पीक येईपर्यंत ठेवायचे आहे. याची साईज लेंथ आहे ती तुम्हाला इथंपर्यंत ठेवून अशा पद्धतीने करायचं आहे. सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर जी फ्रिक्वेन्सी आहे ती पूर्ण 0 करायची आहे. एक्स फ्रिक्वेन्सी आणि वाय फ्रिक्वेन्सी पूर्ण 0 करायची आणि स्पीड आहे ते 10 पर्यंत ते 11 पर्यंत करून आद्य क्रांतीवीर त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला जी वाय फ्रिक्वेन्सी आहे ते 11 ठेवायचे आहे. एक्स वाय ॲम्प्लिट्यूड आहे ते 15 ठेवायचं आहे. त्यानंतर ओके दाबून आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना त्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्पीड आहे ते 19 ते 20 करून घ्यायचं आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना त्रिवार मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा. तुमच्या मित्रांनो तुम्ही करू शकता. मी अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. त्यानंतर स्पीड जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही वाढवू शकता अशा पद्धतीने. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना त्रिवार मानाचा मुजरा मानाचा मुजरा मानाचा मुजरा. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला व्हिडिओ झालेला आहे. आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. थँक्यू.